जे 3 अध्याय आता राहिलेले आहेत. तर 16वा अध्याय आज आपण घेणार आहोत. हरी बोल, हरे कृष्ण. सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांनी आता 15 अध्यायापर्यंत अध्ययन तुमचं झालेलं आहे. आणि 16वा अध्याय जो दैव आणि आसुरी संपद विभाग की नावातच सगळं अध्यायाचं वर्णन आहे. दैवासुर संपद विभाग म्हणजे दैवी स्वभाव आणि आसुरी स्वभाव याबद्दल विभाग, त्याला विभागून आपण बघणार आहोत की कशा प्रकारे डिफरन्स आहे याच्यामधला, की दैवी गुण काय आहेत आणि आसुरी गुण काय आहेत, असं या अध्यायाचं नाव आहे. त्याचं नाव आहे दैवासुर संपद विभाग, दैवी आणि राक्षसी गुण, असं या अध्यायाचं नाव आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपण 15व्या अध्यायाची थोडीशी उजळणी याच्यामध्ये दिलेली आहे, सारांश जे तुम्ही तेजस्विनी माताजींकडून शिकलेला आहात, त्यांच्याकडून याचा उपदेश घेतलेला आहे की कशा प्रकारे भौतिक जगापासून अलिप्त व्हा. मग कधी असा वृक्ष तुम्हाला आढळणार नाही जो वृक्ष तुम्हाला समुद्राच्या किनारी किंवा कुठल्याही पाण्याच्या साठ्याच्या ठिकाणी प्रतिबिंबित म्हणून जो दिसतो, ते आहे ते कशाचं प्रतीक आहे, तर ते मटेरियल म्हणजे भौतिक जगाचं प्रतीक आहे, जे आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब आहे. एक मिनिट हा घ्या. तो ज्या भौतिक जगाला तुम्ही बघितलं की ज्याचं कधी असं तुम्हाला दिसणारच नाही हो, असं कुठलंही की ज्याची मुळं वरती आहेत, शाखा खाली आहेत, असं झाड तुम्हाला या प्रॅक्टिकली तुम्हाला असं कुठेच दिसू शकणार नाही. पण हे कशाचं प्रतिबिंब आहे, तर तुम्ही जर एखाद्या पाण्याच्या साठ्याच्या काठावरती गेलात तर तुम्हाला निश्चितच त्या झाडाचं जे प्रतिबिंब असतं, ते प्रतिबिंब म्हणजे तुम्हाला ते भौतिक जग असं दिसेल, आणि म्हणजे ते झाड तुम्हाला असं उलटं दिसेल. आणि ते कशाचं प्रतीक आहे, तर ते आध्यात्मिक जगाच्या विरुद्ध म्हणजे भौतिक जगाचं, भौतिक प्रकृतीचं असं ते प्रतीक आहे. की जिथे तुम्हाला कशा प्रकारे मग त्या मूळ आणि शाखा, की त्या शाखांद्वारे जर तुम्ही बघितलं तर त्या शाखा जशा जशा गेल्या आहेत खाली, त्याप्रमाणे तुम्हाला ते म्हणजे तशा योनींमध्ये ते आहेत. योनींमध्ये जन्म मिळतात की कशा प्रकारे पृथ्वी, त्याच्यानंतर स्वर्ग, आणि खाली नरक म्हणजे 7 लोक वरती 7 लोक खाली. तर गोलोक वृंदावनाचा जेव्हा तुम्हाला चार्ट माताजींनी काही सांगितलं असेल त्याच्याबद्दल, तर कशा प्रकारे पृथ्वी म्हणजे आपण भूर्भुव स्वाहा म्हणजे त्याच्याबद्दल त्याप्रमाणे आपण ओम भूर्भुव स्वाहा जे म्हणतो, भू, आपण या भूलोकावरती आहोत. आणि मग त्याच्यावरती 7 लोक आहेत, वर लोक आहेत, तपलोक, जनलोक, महरलोक, अशा प्रकारे स्वर्ग लोकापर्यंत. आणि ब्रह्मदेवांचा आहे ते श्रेष्ठ असा तो जो लोक आहे, तो सगळ्यात वरती हा लोक आहे. आणि पृथ्वीच्या खाली जे लोक आहेत ते 7 नरकातले लोक आहेत. मग तिथे आपल्याला अतल, वितल, सुतल, ततल असे प्रकारचे, हे वितल अशा प्रकारचे, मग तिथेच आपल्याला जशा प्रकारे कोणाला दिलं होतं तर ज्याला बळी महाराजांना जो शाप मिळाला होता की तुला नरकामध्ये, मग ते सुतल, मग तिथे प्रत्यक्ष भगवंत तिथे काय म्हणतात ना त्याला, की द्वारपालाची तिथे भूमिका बजावतात. आणि तिथे ते प्रत्यक्ष आहेत बळीराजांना इतकं, कारण त्यांनी वामन अवतारामध्ये ज्या प्रकारे बळीराजांनी वामनांना म्हणजे तुम्हाला जे हवं ते, की तिसरा पाय कुठे ठेवा, तर माझ्या मस्तकावर ठेवा, अशा प्रकारे दानशूर असा बळी महाराज, की त्याला मग भगवंतांनी त्यांना म्हणून नरकातले सगळेच लोक काही वाईट लोक असे नाहीये. तर त्याच्यामधले हे जे लोक आहेत की तिथे सुतल लोकावरती भगवंतांनी बळीराजांना स्थान दिलेलं आहे, आणि तिथे प्रत्यक्ष ते द्वारपाल म्हणून आहेत. तर अशा प्रकारे हे काही लोक आहेत की ते नरकातले, अगदी नरक यातनाच तिथे मिळतात असं नाही, तर या एखाद दुसऱ्या लोकांमध्ये आपल्याला हे नरकातले चांगले लोक आहेत. आणि त्याच्यानंतर मग मात्र या यातना देणारे, त्या प्रकारे नरक यातना सोसणारे असे ते लोक आहेत जे पृथ्वीच्या खाली आहेत. तर अशा या गोष्टींना जाणताना मुख्य आपल्याला काय जाणायचं इथे, तर भौतिक प्रकृती
आणि मग भौतिक प्रकृती ही अशा प्रकारे, मग ती कशाचं खत पाणी, तर एरवी तर मुळांना खत पाणी कशाचं, पाणी घातलं, त्याच्यानंतर खत घातलं, त्याप्रमाणे त्याला जर जोपासना केली त्याची, तर त्याप्रमाणे ते झाड वाढत असतं. तर इथे काय आहे, हे डिझायर म्हणजे इच्छेवर प्रतिबिंबित आहे. आणि कशाने त्याचं हे केलं जातंय, तर 3 गुण, सत्व, रज आणि तम, जे 14व्या अध्यायात तुम्ही शिकलात, की मग या त्रिगुणांनी ते कुठेतरी त्याचं खत पाणी घातलं जाते आणि त्याप्रमाणे तो वृक्ष वाढतो. आणि असं हे खूप सुंदर प्रतिबिंबित आपल्याला दिलेलं आहे, की भौतिक जगापासून आणि मग या मटेरियलिस्टिक, मग असं जसं तुम्हाला सांगितलेलं आहे आधीच्या बऱ्याच अध्यायांमध्ये याचा उल्लेख असेल, की या प्रकारे, अशा प्रकारे हा जन्म झाल्यानंतर आणि ह्या देह जीर्ण झाल्यानंतर जेव्हा हा देह ठेवून जायचं येते, तर त्याप्रमाणे मग हा देह जेव्हा जीर्ण होईल, तेव्हा नवीन, मग आत्म्याला नवीन शरीर कशाचं हवं असेल, तर आपल्याला हे पुन्हा या भौतिक लोकामध्ये परत यायचं नाही, आपल्याला भगवंतांच्या गोलोक धामाला परत जायचं आहे. आणि तसं जर करायचं असेल, तर या भौतिक रूपी वृक्षाला छाटून टाकलं पाहिजे, त्याची मुळं छाटून टाकली पाहिजे, तरच आपण त्यापासून अलिप्त होऊ शकतो. म्हणून डिटॅच्ड लाईफ इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि म्हणून याला म्हटलं की अलिप्त होणं. आणि म्हणून या अलिप्त स्वभावाला, की कशा प्रकारे तुम्ही खूप गुंतून न पडता पण भगवंतांशी जोडले जाणं. आणि म्हणूनच पुन्हा आपल्याला हा देह टाकल्यानंतर, हा देह जीर्ण झाल्यानंतर जेव्हा मृत्यू येईल या जन्मामध्ये, त्यानंतर पुन्हा आपल्याला याच भौतिक जगामध्ये जन्म घ्यायचा नाही. त्यासाठी वी आर फॉर्च्युनेट इनफ की आपल्याला हे असोसिएशन मिळालं आहे. आणि त्यानुसार आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की काय करायचंय, मग भौतिक जगापासून अलिप्त व्हायचंय. तर त्या प्रकारे ती मुळं छाटून टाकली पाहिजे. त्या इच्छा आकांक्षा आहे ना, कुठेतरी जसं आपण आधी बघितलं स्थिताधीर मुनी, की कशा प्रकारे बॅलन्स केला पाहिजे, की मग सुखात खूप हुरळूनही जायचं नाहीये आणि दुःखात खूप होरपळूनही जायचं नाहीये. तिथे बॅलन्स केला पाहिजे. आणि म्हणून मग इथे ते शस्त्र सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही त्या मुळांना छाटावं असं तिथे सांगितलंय. मसंग शस्त्रेण दृढेन चित्वा. मग त्याप्रमाणे मग स्थलांतर पश्यंती ज्ञानचक्षुषा, की कशा प्रकारे ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु आहेत, जे बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, जे उत्तम आध्यात्मिक गुरु, हेच आपल्याला ते ज्ञान, कारण त्यांना दृष्टांत मिळालेलं असतो, ते आपल्याला त्याप्रमाणे स्थलांतर, आणि तेच आपल्याला या भौतिक जगातून निश्चितच आपल्याला त्या वैकुंठाला आणि गोलोकधामाला पोहोचवतील. तर निश्चित ती श्रद्धा वाढीच लागणं आणि त्यासाठी उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ज्ञान घेऊन त्याप्रमाणे ते आचरणात आणणं इज व्हेरी. आणि मग भगवंतांनी सांगितलंच आहे की वेदैश्य सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेव विदेवचा सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृती ज्ञान मंपोहन. वेदैश्य सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम, की कशा प्रकारे वेदांचा संकलक भगवंत आहे, त्याचप्रमाणे ही स्मृती, हे भ्रम, ही जे काही सगळी तत्व आहेत, जे काही सगळे कॅरेक्टर्स आहेत, ते भगवंतांपासून आहेत. भगवंत आपल्या अग्नीमध्ये सुद्धा आहे, की कशा प्रकारे ज्या जठराच्या अग्नीमध्ये सुद्धा भगवंत प्रसाद तिथे उपस्थित आहेत. की आपल्याला कशा प्रकारे बघा, मग तामसिक आणि एखादी असं जर खूप स्पायसी अन्न खाल्लं, तर त्याप्रमाणे मग सगळं त्याचं तंत्र अपसेट होऊन जातं. अशा प्रकारे भगवंत निश्चित काळजी घेतात, जेव्हा तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थितपणे पालन पोषण करतायत. कारण कृष्णा इज द मेंटेनर ऑफ एव्हरीथिंग. कारण कृष्णाच आपल्या सगळ्यांचा रक्षण करता. जसं आपण आपल्या आई वडिलांना, एखादं मूल कसं चिकटून असतं, की ते आई वडील काळजी घेत असतात, तसं कृष्ण आपली काळजी घेतात आणि ते आपली देखभाल करतात. आणि म्हणून वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो, आणि या वेदांत सूत्रांचे संकलक प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि इति गुह्य म्हणून भगवंत सांगतायत की मी तुला असं हे ज्ञान दिलेलं आहे, की हे निश्चित ज्ञानाला इतकं हे भक्तीचं ज्ञान आहे. आणि हे 16व्या अध्यायामध्ये, एक सेकंद द्या मला. नमस्कार.
तर अशा प्रकारे भगवंत हे मेंटेनर आहेत आपले, आणि वेदांत सूत्रांचा, कारण वेदांचा अंत म्हणजे भगवंत. आणि म्हणूनच भगवंतांना जाणलं तर वेदांचा अभ्यास केल्यावर काही अर्थ आहे हो. नाहीतर मग भगवंतांनाच जाणलं नाही, कारण भक्तीचा पहिला टप्पा ही श्रद्धा आहे हो. म्हणूनच भगवंतांना जाणणं हे जाणून घ्यायचंय, उत्सुक्य, हे औत्सुक्य मनामध्ये असणं. आणि म्हणूनच या वेदांचा संकलक हे प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि त्याप्रमाणे भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे की इति गुह्यतम, हे जाणल्यानंतर तुला अजून जाणायचं काही शिल्लक राहणार नाही, इतकं हे अतिशय गूढ असं ज्ञान मी तुला दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मग भगवंतांनी जसं 14व्या अध्यायात प्रत्येक वेळी भगवंत या प्रत्येक प्रत्येक अध्यायाचं महात्म्य सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे भगवंतांनी अर्जुनाला सांगताना सगळं ज्ञान एक सलग दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मग व्यास मुनींनी हे जे अध्याय आपल्याला दिलेले आहेत की प्रत्येक अध्यायामध्ये त्याप्रमाणे कशा प्रकारे ज्ञान आणि कर्म याच्यामध्ये भक्तीला कशा प्रकारे जपून ठेवलेलं आहे, भगवंतांची जी भक्ती कशी करायची आहे. आणि अशा या ज्ञानाला आपण जाणून घेतलंय. तर त्यापैकीच आपण जसं म्हटलं की 14व्या अध्यायात तुम्ही शिकलात की सत्व, रज आणि तम हे 3 गुणांचा प्रभाव, की जेव्हा आपण या भौतिक जगामध्ये येतो तेव्हा कसं पाण्याचा थेंब कसा ट्रान्सपरंट असतो, तसं आपण असतो, अतिशय आपण पारदर्शक असतो, अतिशय आपण आध्यात्मिक असतो. पण जेव्हा कधी आपण या भौतिकतेमध्ये येतो, या मटेरियलिस्टिक युगामध्ये येतो, तेव्हा आपल्यावर कशाचा प्रभाव असतो? सत्व, रज आणि तम या 3 गुणांचा प्रभाव असतो. आणि त्याचबरोबर आपण कशामध्ये अडकलो जातो? काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंनी सुद्धा ग्रासलेलो असतो आपण. आणि म्हणूनच त्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलेले की दैव आणि आसुरी, की दैवी विभाग, दैवी गुण कोण. मग भगवंतांनी सांगितलंय, अर्जुनाला सांगताना भगवंतांनी खूप क्लिअर सांगितलंय या अध्यायामध्ये की तू काळजी करू नकोस, कारण तुम्ही सर्व पांडव हे दैवी स्वभावाचे आहात. आणि म्हणूनच भगवंतांनी काही पहिल्या श्लोकांमध्ये दैवी गुणांचा वर्णन केलेलं आहे. आणि त्यानंतर भगवंत आसुरी विभाग म्हणजे आसुरी गुण काय आहे, सॉरी, जसं आपण 7व्या अध्यायामध्ये बघितलं की 6व्या अध्यायामध्ये की 4 प्रकारच्या व्यक्ती, नाही, मी तुम्हाला 7वा अध्यायच घेतला तुमचा, सॉरी. 7व्या अध्यायामध्ये कशा प्रकारे आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जाऊ शकतात. पण ज्या दुष्ट आहेत, नराधम आहेत, आसुरी आहेत, राक्षसी गुण आहेत, अशा व्यक्ती मात्र भगवंतांना कधीही शरण येऊ शकत नाही. आणि त्याच व्यक्तींबद्दल आपण जास्त सखोल या अध्यायामध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याला काय जाणून घ्यायचंय? अतिरेकी आणि राक्षसी गुण काय आहेत? भवंती संपदम दैवी. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे गुण, त्या दैवी स्वभावांपेक्षा हे काय गुण आहेत, आणि कशा प्रकारे तामसिकतेमध्ये आणि कशा प्रकारे अतिशय आसुरी गुण हे आहे. राक्षसी स्वभाव असतो त्यांचा, दंभ, दर्प आणि अभिमानष्ट, की खोट्या गोष्टींचा, खोटा इगो, खोटी प्रतिष्ठा जपत असतात. हे राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम उन्नती किंवा अधोगतीची निवड. अशा या गोष्टींना आपण जाणून घेऊया. तर आपल्या बरोबर कोण आहेत? योजना माताजी आल्या आहेत का नाही आज? कोणाला वाचायची इच्छा असेल तर हँड रेज करा. कोणाला मराठी भाषांतर वाचायचं आहे का? हरे कृष्ण. मी वाचू शकते. येस प्रज्ञा. प्रज्ञा ना, डॉक्टर प्रज्ञा. येस माताजी. हरे कृष्ण. हरे दिसते कृष्ण. का? माझी स्क्रीन दिसतीये? हो, पण आलं नाही अजून काही. स्क्रीन इज पॉज असं लिहिलंय. पण मग इथे ऑलरेडी आहे, तर तुमचं काही इंटरनेटचा इश्यू आहे का? नाही. माझा एक आवाज मिनिट. क्लिअर येतोय ना तुम्हाला? मग स्क्रीन का येत नाहीये? हो दिसतीये माझी स्क्रीन? हो, स्क्रीन दिसते मला. तिथे फक्त राधाकृष्णच दिसत आहेत. त्याच्या पुढचं तुम्हाला दिसत नाहीये? नाही 16.1 ते 3? नाही नाही, काही चाललं नाही. स्क्रीन इज पॉज असं लिहिलंय माझ्या याच्यावर. हो, अच्छा. मग असं कसं? 1 मिनिट, हा, आपण पुन्हा हे करूया. मी पुन्हा शेअर करते. असं व्हायला नको ऍक्च्युली. आता कसं आहे? हा, आता आलं. आलं? आता आलं. हो. आलं ना, ठीक, गुड. 16 अध्याय 1 ते 3 श्लोक. हा, सुरू वाचू? हो, वाचा वाचा. हरे कृष्ण. अध्याय 16 1 ते 3 श्लोक. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य,
क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्यास वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलता, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाचा अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. हरे कृष्ण. धन्यवाद हरे माता. कृष्ण. तर अशा प्रकारे आपण दैवी गुण काय आहेत, मग ज्या आसुरी गुणांपासून दैवी गुण हे काय वेगळे आहेत, त्याबद्दल भगवंतांनी पहिल्या 3 अध्यायांमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. की मग ज्या दैवी गुणांना आपण आधीही बघितलं, 13व्या अध्यायामध्ये जे ज्ञान भगवंतांनी दिले की हे सगळं ज्ञान आहे, बाकी सगळं अज्ञान आहे. स्थिताधीर मुनी, दुसऱ्या अध्यायामध्ये आपण ज्या स्थिताधीर मुनीची लक्षणं जाणलेली आहेत, तिथेही आपण बघितलेलं आहे की या व्यक्तीचे लक्षणं काय आहेत, ही व्यक्ती कशी चालते, कशी बोलते आणि त्याप्रमाणे कशी बॅलन्स्ड आयुष्य जगत असते, की सत्य, क्रोधातून मुक्तता, की पेशन्स असतो प्रचंड आणि त्या कंट्रोल मिळवलेला असतो, त्या रागावरती ताबा मिळालेला असतो, अत्यंत साधेपणा, अहिंसा, त्यानंतर तिटकारा कशाचा आहे तर काहीतरी आपण जे करत असतो ना, कुणातरी आपण दुसरीकडे बोट दाखवताना 3 बोट आपल्याकडे ते लक्षात येत नाही आणि म्हणूनच कुठेतरी ती दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा. पण या व्यक्तीने तसं करण्याचं टाळलेलं असतं, क्रोधावरती विजय मिळवलेला असतो आणि सगळ्या जीवांच्या प्रती, कारण पंडित समदर्शिना, प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो भगवंतांचं स्थान बघत आहे, परमात्मा रूपाने जे भगवंत प्रत्येक हृदयामध्ये वसलेले आहेत, निवासित आहेत, त्या प्रत्येकाला तो कशा प्रकारे दयाभाव त्यांच्या प्रती असतो, लोभ विहीनता असते, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, हे सगळे कशा प्रकारे एका शुची म्हणजे स्वच्छता, द्वेष, या द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती. मग कुठेही आपल्याला द्वेष आहे, सन्मान आहे, तर अशा प्रकारे आपण या सगळ्यापासून कुठेतरी अलिप्तपणा आणि स्वतःला अशा प्रकारे दैवी गुणांमध्ये, तर हे ज्या प्रकारे बॅलन्स्ड आणि सगळ्यामध्ये, जसं सुखात मी म्हटलं हुरळून जात नाही आणि दुःखात होरपळून जात नाही, अशा प्रकारे जी व्यक्ती ह्या गुणांचा अवलंब करून आयुष्य जगत असते, ती दैवी गुणांनी संपन्न असते. मग काय आहेत आसुरी गुण? बघा, हा हत्ती दिसतोय तुम्हाला आणि कसा दंभ म्हणजे दंभानी उर्मट्ट आणि असा मत्त वेडा, म्हणजे अत्यंत काय म्हणतो ना आपण त्याला, मस्तीत. मदमत्त झालेला असा हा हत्ती आहे. आणि तो, एक सेकंड ना, सॉरी जरा. अरे शुभनाश्रम स्व, बेल वाजली की जरा थोडं जावं लागतं, आपल्या प्रापंचिक जबाबदाऱ्या घरातल्या असतात. सो अशा प्रकारे हा उर्मट हत्ती तुम्हाला दिसतोय बघा. मग आता आपल्याला या आसुरी गुणांना जाणून घ्यायचंय. 16.4 श्लोक आपल्याला सांगतायत भगवंत, दंभो दर्पोभिमानश्च, क्रोध पारुष्यमेव च, अज्ञानम चाभिजातस्य, पार्थ संपदमासुरीम. कोण वाचू शकतं? हँड रेज करा हो. तुमचा, ज्यांना वाचायची इच्छा आहे. प्रज्ञा माताजी वाचणार आहेत. हरे कृष्णा. ठीक आहे. हरे कृष्ण. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे असुरी प्रवृत्तीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे हरे कृष्ण. कृष्ण. दंभ, दंभानी भरलेला, अहंकार भरलेला आहे. उर्मटपणा आहे, अभिमान, खोटा अहंकार आणि खोटा अभिमान, अज्ञान आहे, तिथे ज्ञानाचा अत्यंत अभाव आहे पूर्णपणे. आणि अशा या आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या, की मग ही प्रवृत्तीच आसुरी आहे, मग त्याला तुम्ही काही करू शकत नाही. कारण असे हे 4 प्रकारचे जे लोक आपण बघितले 7व्या अध्यायात, की हे नराधम आहेत, आसुरी आहेत, राक्षस, मूर्ख लोक आहेत, मूर्ख.
मूर्ख आसुरी असे लोक आहेत की ज्यांना जिथे ज्ञानाचा पूर्णपणे अभाव आहे, आणि अशी अज्ञानी लोक निश्चितपणे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यांनी पछाडलेले असतात पूर्णपणे, आणि अशा या हत्तीप्रमाणे त्यांचं कुठेतरी उर्मटपणा त्यांचा दिसतोय, आणि कुणालाही काही कशाची तमा बाळगत नाहीत, कुणाला काही नुकसान करायला पुढे मागे बघत नाहीत, असा हा दांभिक मत्त हत्ती आपल्याला दिसतो आहे. मग पुढे जाताना आपण बघतोय की कशा प्रकारे दैवी गुण हे आसुरी गुणांपासून वेगळे आहेत. पण येथे आपल्याला या अध्यायामध्ये दैवी आसुरी पण सुरुवातीला भगवंत पूर्णपणे क्लिअर करतायत की दैवी गुण काय आहेत, आणि पांडवांना सांगतायत की तू काळजी करू नकोस, तू दैवी गुणांनी संपन्न आहे. दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुचः संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. बघा काय दिलंय भगवंत, काय सांगतायत बघा. हरे कृष्ण प्रज्ञा माताजी. हरे कृष्ण. देवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणासह जन्मलेला आहेस. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे कृष्ण. दैवी गुण हे मोक्षदायक असतात, मोक्ष मिळतो निश्चितच. ज्या मोक्षाला आपण वयस्कर झाल्यानंतर मग सगळेजण आध्यात्मिक मार्गाला का लागतात, कारण जेव्हा मरण येईल तेव्हा मृत्यूनंतर मोक्ष मिळावा, की पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून यायचं नाहीये, भगवंतांच्या वैकुंठ लोकाला किंवा गोलोक धामाला जायचं आहे. पण त्याची तयारी म्हणून 8व्या अध्यायात सांगितलंय की फक्त वयस्कर झालं आणि म्हातारे झाल्यानंतर मग तिथे आपल्याला मुकुंदमाला स्तोत्रामध्ये सांगितलेलं आहे की मग अवयव इतके क्षीण होऊन जातात की चालणं, बोलणं, बघणं, वाचणं, ऐकणं या सगळ्यावरती परिणाम झालेला असतो. म्हणून जे करायचंय ते आयुष्यभर करायचं आहे. म्हणून ज्या प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षापासून हे गुण अवलंबिलेले. सॉरी हा. तर असं हे आपण म्हणतो हा मोक्ष मिळावायला हवा आहे. तर मग वयाच्या 5व्या वर्षापासूनच्या श्रीला प्रभुपादांनी बघा की कशा प्रकारे अगदी आपल्या वडिलांकडून हट्टाने तो रथयात्रासाठी सुद्धा, म्हणजे इतक्या लहानपणी भगवंतांविषयी भक्ती होती, भगवंतांविषयी प्रेम होतं. ज्या प्रल्हाद महाराजांना आपण तो जो आता नरसिंहांचा पिक्चर मूवी आली त्याच्यामध्ये आपण बघितलं की प्रल्हाद महाराज प्रत्यक्ष त्यांनी इतकं सुंदरपणे दाखवलेले आहेत की वयाच्या 5व्या वर्षापासून नारायण नारायण ओम नमो भगवते वासुदेवाय की ज्या भगवंतांचं स्मरण करत असतात. आणि म्हणूनच आपण बघतो की हे मोक्षदायक, हे दैवी गुण हे मोक्षदायक असतात. तर आसुरी गुण काय, बंधनात अडकवतात, कारण त्या कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचंय. मग त्या कर्मांची फळं पण, म्हणजे त्या कर्मांची फळं जर भोगायची असतील तर त्याचे परिणाम सुद्धा भोगायला लागणार आहेत, आणि मग कुठेतरी त्या कर्माच्या बंधनात अडकायला येतोय. म्हणून ते बंधनकारक गुण असतात. आणि म्हणूनच पांडवांना मात्र अर्जुन भगवंत सांगतायत, अर्जुना तू काळजी करू नकोस, कारण तुम्ही सर्व पांडव हे दैवी गुणांनी जन्मलेले आहात, त्यामुळे तुम्ही सर्व दैवी गुणांनी संपन्न आहात. तर म्हणून तू कुठलीही काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. तर आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्लोक 6. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जगतामध्ये दैवी आणि आसुरी जसं 2 प्रकारचे जीव आपण म्हटलं की जसं आपण म्हटलं सत्व, रज आणि तम. तर सत्व आणि रज हे सत्वगुण हा दैवी गुणांनी आहे, पण रजो आणि तम, मग रजोगुण हा पूर्णपणे दैवी पण नाहीये आणि आसुरी म्हणता नाही येणार त्याला आपल्याला, कारण कुठेतरी तिथे फक्त आशा, अपेक्षा, कारण पुण्य करत असते ती व्यक्ती. रजोगुणातली व्यक्ती पण कुठेतरी चांगले गुण असतात, पण तमोगुणातली व्यक्ती पूर्ण अज्ञानातच असते. तिथे कुठेही काही ज्ञानाचा कुठे काय म्हणतात ना त्याला, दिसतच नाही कुठेही काही हे. त्यामुळे मग ती व्यक्ती पूर्णपणे अज्ञानात असते. तर तिथे आपल्याला भगवंत दोन्ही गुणांचं वर्णन, म्हणून मग आसुरी गुण हे वेगळे काय आहेत
हे आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. सो 16.7 मध्ये आपण बघतोय प्रवृत्तींच निवृत्तींच जनान विदुरासुरः न शौचम नापि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुम्हाला दिसतंय चित्रामध्येच बघा हो हो. किती किती म्हणजे असे मदाने आणि अशा उन्मत्त अशा गोष्टींनी शुचिरभूतपणा, कारण तिथे कुठेतरी शुचिरभूतपणा नाहीच आहे, स्वच्छता कसली मनाची स्वच्छता नाहीच आहे, आणि कशा प्रकारे त्या मद्याचा प्याला घेऊन आणि मद्याच्या त्या सगळ्या बॉटल्स घेऊन की त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला कुठेतरी खूप चिंता आहेत मनामध्ये आणि खूप काही आपल्या मनामध्ये स्ट्रेस आहे, तर त्या स्ट्रेसला आपल्याला बाहेर काढायचं म्हणजे आपल्याला ते दारूचं बाटली प्यायल्याने आणि दारूचा ग्लास घेतल्याने आणि त्याने आपल्याला सगळं त्याच्यातनं मुक्ती मिळणार आहे, असं कुठलं तरी अतिशय काय म्हणतात ना त्याला, आपल्याला त्याचं म्हणजे तिथे कुठेतरी ते ज्ञानाचा पूर्णपणे अभावच आहे आणि पूर्ण स्वतःला डुबवून टाकायचं, कारण त्या गोष्टीपासून पळ काढायचं आहे. आणि मग त्या पळ काढण्यासाठी कुठेतरी असं स्वतःला अशा या विचित्र अशा म्हणजे जिथे इस्कॉन सांगतं की मद्यापासून, की मद्य सेवन करणं हे अतिशय घातक आहे आणि अतिशय निषेध केलेला आहे मद्याचा, आणि तुम्ही ते करणं हे, आणि तशा प्रकारे हा सदाचार, कारण मग तो सगळा वासनात गुंडाळून ठेवला जातो. तिथे कुठे काय चांगलं काय वाईट याचा कशाचाच पत्ता नसतो, की आपण करतोय तर करतोय, फक्त चला जगायचंय, मस्ती करायची, मजा करायची, बस आजचा दिवस आला घालवायचाय, कसाही घालवायचाय मग तो, आणि बस मजा मस्ती करायची, एवढंच ते. कुठेही शुचिरभूतपणा आणि तिथे कुठे सदाचार की वागण्यामध्ये काहीतरी चांगलेपणा किंवा सिस्टमॅटिकली किंवा कुठेतरी तिथे आपण म्हणतो ना की कशा प्रकारे व्यवस्थितपणा, असं अशा कुठले गुण आपल्याला त्यांच्यात दिसत नाही. मग आपल्याला सांगतायत भगवंत, असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत् काम हैतुकम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही यांचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे मग आता शेवटी आपण म्हणतो ज्ञानाचा अभाव आहे म्हटल्यानंतर मी म्हणेन ती पूर्व दिशा. मी जे काही वाचेन, माझ्या मनातले जे काही कॉन्कॉक्शन्स आहेत, आयडिओलॉजीज आहेत, तेच खरं ज्ञान आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये हे जगत काय असत्य निराधार आहे आणि परमेश्वराचं इथे कुठेही अस्तित्व त्यांना जाणवत नाही, आणि असा कोणताही परमेश्वर आपल्या या जगाचं नियंत्रण करत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की मैथून म्हणजे सेक्स मधनं सगळं उत्पन्न झालेलं आहे, आणि या सेक्शुअल डिझायरमुळे काय होत आहे, तर या काम म्हणजे ही काम वासना याच्या खेरीज दुसरं काही नाही, त्याच्या वासनेमध्येच हे जग निर्माण झालेलं आहे आणि इतर कुठलंही कारण नाही. असा कुठला तरी विचित्र भ्रम त्यांच्या मनामध्ये असतो आणि असं कुठलं तरी विचित्र संकल्पना त्यांच्या मनामध्ये असते, कारण तिथे कुठेही ज्ञानच नसतं, ज्ञानाचा पूर्णपणे अभाव असतो, आणि म्हणून मग त्यांच्या मनातले विचारही त्याचप्रमाणे दिसतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. जिथे दिसतंय आपल्याला चित्रामध्ये की जो स्फोट घडवून आणतात आणि वाटेल हो. तसं म्हणजे आपण म्हणतो ना हे जे नक्षलवादी, हे अतिरेकी आणि हे जे काही आहेत हे काही पुढे मागे बघत नाही, तो जगाचा विनाश करण्याकरता हे बॉम्बस्फोट करणं किंवा इतरांना हानी पोहोचवणं, याच्या मागे काय कुठल्याही प्रकारचं कुठलेही अविचार असतो पूर्णपणे. माणुसकी शिल्लकच राहिलेली नसते तिथे कुठेतरी. आणि हे अल्पबुद्धी आसुरी लोक की स्वतःच, आपण जसं बघितलं की बरेच जण जेव्हा त्या राजीव गांधींचा वध केला होता, जेव्हा मर्डर, तेव्हा ती व्यक्ती जी होती तिने स्वतःला बॉम्ब बांधून घेतलेले. इतका तो मनाला म्हणजे कशा प्रकारे त्यांनी तयार केलेलं असतं की विनाश इतरांचा तर करायचा आणि स्वतःचाही नाश करण्याकडे ते
पुढे मागे बघत नाही आणि त्याचा नाश ते ओढवून घेतात, स्वतःहून खड्ड्यामध्ये पडतात, दिसतोय समोर खड्डा तरी त्या खड्ड्यामध्ये पडत असतात. असे कितीतरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला अनेक हल्ले दिसतात, की मग असे हे जे अतिरेकी लोक आहेत त्यांची मनं कशी तयार केलेली असतात, की कशा प्रकारे त्यांच्यातली माणुसकी पूर्णपणे मारून टाकलेली असते, मग त्यांना इतकं मेस्मराईज करून आणि कशी तर त्यांची मनं इतकी आपण म्हणतो ना दे आर सो सेन्सिटिव्ह, की त्यांना कशा प्रकारे त्यांच्या आणि मग कुठेतरी तो आसुरीपणाच मनामध्ये असतो, कुठेतरी त्या त्या प्रकारचीच ती व्यक्ती असते. मग आपण म्हणतो की कुठेतरी निष्पाप लोक सुद्धा ह्याच्यात ओढली जातात, पण तिथे मग ती जी व्यक्ती असते ती त्यामध्ये गुरफटत जाते आणि त्या कुठल्या तरी लालसेने, मग काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, कुठल्या तरी गोष्ट मोहाच्या आशेने आणि कुठल्याही गोष्टीने, की मग सतसत विवेक बुद्धी जागृतच राहत नाही आणि मग जगाचा विनाश करण्याकडे सुद्धा ते पुढे मागे बघत नाहीत. इतरांचाही विनाश झाला तरी चालेल, पण मला हे मिळवायचं, ते मला ते करायचंच आहे. तिथे कुठेही तो खोटा अहंकार जपलेला असतो आणि म्हणूनच तिथे ही व्यक्ती अशाही प्रकारे वागू शकते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. 10वा श्लोक. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. आपण श्लोक वाचा. 12वा. हा, पुढचा वाचू. वाचा वाचा 11 11 आणि आणि 12. 12. 11 आणि 12. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. मग कसं आहे माहितीये का, आता ही जी काम, क्रोध, मद, मोह, मत्सरी आणि तर गुरफटलेले आहेत आणि सत्व, रजत, तमो गुणातली व्यक्ती कधी तृप्त न होणाऱ्या कामाचा, कारण ती जी सेक्स डिझायर आहे, ती जी कुठेतरी सेक्शुअल डिझायर आहे ती पूर्णच होत नसते आणि तिथे कुठेतरी इतक्या त्या गोष्टींची आशा अपेक्षा असते आणि त्या गोष्टीच्या इतकी व्यक्ती मागे लागलेली असते की त्यामुळे खोटी प्रतिष्ठा जपली जाते आणि काय मार्ग अवलंबतोय आपण, या वाममार्गाने चाललेलो आहोत याचाही त्या व्यक्तीला कुठलाही प्रकारचा मागमोस नसतो आणि कुठल्याही प्रकारचं काही ताळतंत्र त्यांच्यावर राहिलेलं नसतं, कारण पूर्णपणे मदामध्ये दुंबट असतात, मोहित झालेले असतात. आणि असे हे आसुरी लोक अनित्य गोष्टींकडे, मग अनहेल्दी आणि अशा अनएथिकल गोष्टींमध्ये आकर्षित होतात आणि त्यांचा शुचिरभूतपणा पूर्णपणे वासनात गुंडाळून ते अशुचिरभूत कर्म करायला पुढे सरसावलेले असतात. मग आपण ज्या इस्कॉनचे 4 रूप बघतो बघा, की इलिसिट सेक्स म्हणजे अनैतिक संबंध, गॅम्बलिंग म्हणजे जुगार, इंटॉक्सिकेशन म्हणजे मद्यपान आणि की कशा प्रकारे मांसाहार करणं, या 4 गोष्टींना निषिद्ध मानलेलं आहे इस्कॉननी, कारण इथे कुठेतरी तामसिकता आहे. प्रत्येक गोष्ट ही काही दया, क्षमा, शांती या गोष्टींनी कुठेतरी शुचिरभूतपणा या गोष्टींकडे निगडीत आहे, की आपण इतर प्राण्यांना खातोय म्हणजे आपल्याला त्या इतर प्राण्यांबद्दल खूप आसुरी भावना आहे, की आपण त्यांना जगू नाही द्यायचं आणि त्यांना खाऊन कशा प्रकारे त्यांचं आयुष्य आपण पूर्ण संपून टाकतो, हा अधिकार आपल्याला कोणी दिलेला आहे, पण आपण ते मांसाहार करून त्या प्रकारे वागत असतो आणि म्हणूनच तिथे कुठेतरी याला निषेध केलेला आहे. आणि अशा या मद्यपान करण्याला, अनैतिक संबंध ठेवण्याला आणि तो खोटी प्रतिष्ठा, खोटा इगो, की मद्यपान करून त्या मोहामध्ये डुबून जायचं आणि स्वतःला कुठेतरी त्या गोष्टींमध्ये रममाण करायचं, अशा या व्यक्तीचा नित्य हे असतो. आणि मग त्याप्रमाणे अमर्याद चिंतांनी, कारण कुठे कसं आहे ना, की ते स्ट्रेस काही जात नसतात हो. मग तुम्ही बघाल की इस्कॉन मधल्या भक्तांकडे पण जे तुम्ही ब्रह्मचारी बघाल आणि तिथे राहणाऱ्या व्यक्ती, की आज वर्तमानात जगतायत, की कशा प्रकारे आजच्या गोष्टीला जास्तीत जास्त भगवंतांचं नामस्मरण, संकीर्तन, निरनिराळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज भगवंतांशी रिलेटेड कशा केल्या जातील आणि मग त्यांना कधी उद्याची चिंता सुद्धा पडलेली नसते, कारण भगवंत आहेत आणि ते काळजी घेणार आहेत. कारण तितका ठाम विश्वास असतो त्या वैष्णवांना, कारण ते वैष्णव हे भगवंतांचे खास विशेष भक्त आहेत. आणि म्हणूनच मग अमर्याद चिंतांनी या सगळ्या आसुरी लोकांना ग्रासलेलं असतं. ते शेकडो पाशांनी बद्ध झालेले असतात, काम, क्रोध परायण झालेले असतात आणि फक्त इंद्रिय तृप्ती करता त्या पैशाचा जमवाजमव, सगळा पैसा एवढा लाखोनी
उडवला जातो, लाखोनी कमवला जातो, परंतु हे सगळं करण्याच्या मागे ती प्रतिष्ठा, खोटी प्रतिष्ठा जपली जाऊन जर खोट्या आणि चुकीच्या गोष्टींना जर पाठिंबा दिला, तर हे निश्चितच हे आसुरी दैवी, आसुरी गुणांचे गुणधर्म आपल्याला जाणून येतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 13 आणि 15, 13 हं, ते 15. तेरा. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढत जाईल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मीच परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कुणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल आज माझ्याकडे, माझ्या योजनेनुसार भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल, माझा शत्रू आहे, मी मारले आहे आणि मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोगता आहे, मी परिपूर्ण आहे, माझ्या आजूबाजूला मीच धनाढ्य आहे, माझ्यासारखा बलवान, मी दान देईन, मी मौज मजा करेन. अशा प्रकारे मी, माझं, मला, माझ्याकडे, माझं, याच्यातच ही व्यक्ती असते. त्याला फक्त तो स्वतः सेल्फ लव्हिंग माणूस असतो आणि त्याच्याकडे फक्त काय असतं तर दांभिकपणा आणि इतक्या मदाने तो हुडफळलेला असतो, मदामध्ये तो डुबलेला असतो की त्याला भगवंतांचं अस्तित्व तर मान्य नसतंच आणि तो स्वतःला सगळ्या जगाचा स्वामित्व, की जो खरं म्हणजे काय आहे, भुक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, कारण तो भोगता आहे, भगवंत भोगता आहे आणि आपण निश्चितच त्यांच्याकडून आपण आपण भगवंतांचे अंश आहोत आणि म्हणूनच त्याप्रमाणे भुक्त आणि म्हणून त्याप्रमाणे आपण कुठल्याही प्रकारच्या त्या गोष्टींवर आपला हक्क दाखवणं म्हणजे हे निश्चितच तामसिकतेचं लक्षण आहे आणि म्हणूनच इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मी भोगता आहे, परिपूर्ण बलवान. हो, हे दिलेत कोणी गुण ज्या भगवंतांनी दिलेत त्यांच्यापाशी कृतज्ञता तरी असू दे. ती कृतज्ञता सुद्धा या गोष्टींकडे नसते कारण ते अज्ञानाने पूर्णपणे म्हणजे त्यांच्या मनामध्ये पूर्ण अज्ञान असतं आणि त्यांनी ते पूर्ण मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 16वा. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालात बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्यांना मिळणार काय दुसरं, नरक वासनाच मिळणार ना. मृत्यू आल्यानंतर नरकाच्या यातना मिळणार, कारण मग ते कुठेतरी त्या मोहजालामध्ये बद्ध आहेत. इंद्रिय तृप्ती म्हणजे त्या इंद्रियांना कशा प्रकारे त्यांचं काळजी घेतली गेलेली नाहीये आणि म्हणूनच अशा या चिंतांनी भ्रांत झालेले म्हणजे स्ट्रेस खाली आहेत आणि असे हे बद्ध झालेले कामबद्ध झालेले लोक की कशा प्रकारे हे नरकामध्ये प्रतीत होतात, मग त्यांना नरक लोकच मिळणार. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18. हरे कृष्ण. श्लोक 18. श्लोक. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मिथ्या अहंकार, कारण मी म्हटलं ना, खोटा इगो जपला जातो. गर्व, बल, काम, क्रोध, कारण या सगळ्यांनी मोहित, सगळ्याचा इतका त्यांच्यावरती पगडा असतो की स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या त्या परमात्म्याबद्दल त्यांना काहीही माहीत नसतं आणि त्या भगवंतांचा ते द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करत असतात. तर असे हे आसुरी जे लोक, वर्गात जन्मलेल्या लोकांकडनं हे सगळं अपेक्षित गुण आपण जाणून घेतलेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्लोक 19. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनी टाकीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे क्रूर आहेत, नराधम आहेत, तिथे भगवंतांकडे न्याय आहे. हो, तिथे आपण करतोय ते प्रत्येक गोष्ट भगवंत बघतायत. भगवंतांचं लक्ष आहे सगळं करण्यामध्ये आणि म्हणूनच मग अशा वागणाऱ्या व्यक्तींना सुद्धा भगवंत सोडत नाही. कारण जसं भगवंत म्हणालेले आहेत ना की भगवंत
काय म्हणतो त्याला, की त्याप्रमाणे ते रेसिप्रोकेट करत असतात. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. आणि ज्या प्रकारे की जसं तुम्ही भगवंतांवर प्रेम करताय तसं भगवंतही भक्तावर प्रेम करत असतात. परंतु जे द्वेषी आहेत, नराधम आहेत, त्यांना मात्र भगवंत स्पेअर करत नाही. त्यांना भगवंत हवी ती शिक्षा निश्चितच देतात, आणि त्याप्रमाणे ते निश्चित मग भगवंतांपासूनही, भगवंतांकडूनही शिक्षा मिळून ते निश्चितच आसुरी योनीमध्ये टाकले जाऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक 20. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बापरे. आसुरी गणातील लोक काय करतात, मग ते येऊ शकत नाही हो, ते श्रद्धा म्हणजे तिथे कुठे नसतेच. आणि मग नसतं आपण म्हणतो ना, मेकॅनिकली त्या गोष्टींचा अवलंब करणे त्याला काही अर्थ नसतो. आणि म्हणूनच मग भगवंतांकडे असे लोक निश्चितच येऊ शकत नाही. आणि त्यांना जर तुम्ही 10 ऑफेन्सेस बघाल ना वैष्णवांचे, तर त्याच्यामध्ये एक की ज्याला श्रद्धा नाही मनामध्ये, त्याच्यावर लादून गोष्टी गोष्टी करायची ना. एखादी व्यक्ती तुमच्या समोर येते, मला हे जाणून घ्यायचंय भगवंत काय आहे, आणि मला 18 दिवसाचा वर्ग जॉईन करायचा आहे, मला पुढे जायचंय, पुढच्या टप्प्यांवर शिकायचंय, अशा प्रकारे निश्चित आपण त्यांना मार्गदर्शन करू शकतो. पण आपण कुठली गोष्ट लादू शकत नाही. आणि म्हणूनच मग जे कोणी अशा प्रकारे स्वतःच्याच आपण म्हणतो ना की कशा प्रकारे ते अधम गतीला प्राप्त होऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 21. श्लोक 21. श्लोक 21. काम, क्रोध आणि लोभ हे माताजी मी नरकामध्ये श्लोक जाण्या वाचते, एक मिनिट हा. त्रिविधम हं? नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस्तस्मात् बेत्रयम त्यजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ हे नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्याचा त्याग केला पाहिजे. कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. हे जे 3 दारं दिसत आहेत ना, 3 रस्ते गेलेले दिसत आहेत ना, हे काम क्रोध लोभ, म्हणजे काम वासना, क्रोधाची भावना, आणि लाभ म्हणजे कशा प्रकारे लोभ, ग्रीड, सगळा हव्यास, ही कुठे नेणार आहेत हो? ही नरकातच नेणार आहेत. म्हणून ती नरकात जाणारी 3 द्वारं म्हटलेली आहेत. पण बुद्धिमान मनुष्य, ज्याला ज्ञानाचे चक्षु चक्षु आहेत. एक मिनिट हा. बुद्धिमान मनुष्य जो हे जाणतो की जी 3 दारं त्याला माहिती आहेत की ती काम क्रोध लोभ याच्याकडे नेणारी नरकात, त्यामुळे आपण नरकातच जाऊ शकू, ती व्यक्ती मात्र त्या गोष्टींचा त्याग करते. आणि त्या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होत असतो. कारण कसं आहे ना, की आपण ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन, आपण भगवंतांचे अंश, आपण निश्चितच आध्यात्मिक आहोत. पण आपण विसरतोय या भौतिक प्रकृतीमध्ये आल्यानंतर ते. आणि म्हणूनच काय होतंय, आपण त्या गोष्टींनी बांधले जातोय. मग जी तामसिकता आहे, सगळं कर्माचा खेळ. आणि तुम्हाला आधी आपण जेव्हा आधीच अध्यायांमध्ये तुम्हाला या सगळ्या कर्माबद्दल सांगितलं असेल, कर्म अकर्म विकर्म. मग हे विकर्म करणारी लोक आहेत. नियमा नियमाच्या विरुद्ध जाऊन वागायचं. नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करायची. हॉर्न वाजवू नका म्हटलं की तिथे हॉर्न वाजवायचा. शाळा आहे, हॉस्पिटल आहे, तिथे हॉर्न वाजवायचा. विकर्म. मग हे सगळं नियमाच्या विरुद्ध विरुद्ध जाऊन करणारी लोक आहेत. मग ही निश्चितच नरकामध्ये जाणारी लोक आहेत. कारण बुद्धिमान मनुष्य ही निश्चित माहिती आहे की काम क्रोध लोभ, तुम्ही जे असल्या नको त्या गोष्टींचा हव्यास आणि ती सेक्शुअल डिझायर आणि ती काम म्हणजे ती कुठेतरी फक्त त्याच भावनेमध्ये गुंतून बसणं, हे निश्चितच बुद्धिमान मनुष्य जाणतो. आणि मग तो निश्चित त्याच्या वाटेला जातही नाही, आणि तो निश्चित त्याच्यापासून मुक्त राहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 22वा अध्याय. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे, तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो या नरकातून त्या 3 द्वारातून त्यांनी स्वतःला कंट्रोल केलाय, काम क्रोध, जसं आपल्याला तो रथ हटवत असेल, 5
घोडे आहेत की कशा प्रकारे ती 5 ज्ञानेंद्रिय आहेत, की मग कान आहे, नाक आहे, डोळे आहे, जिव्हा आहे आणि स्किन म्हणजे त्वचा आहे. आणि मग त्या घोड्यांना कशा प्रकारे मनाच्या ताब्यात दिले, त्या मनाला कोणाच्या ताब्यात दिले, बुद्धीच्या ताब्यात दिले. आणि तिथे आरूढ कोण झालाय, आत्मा आरूढ झालाय, पण आत्म्याकडे लक्षच नाही, आपण आपल्या त्या शारीरिक भावनेमध्येच आहोत आणि म्हणूनच त्या शारीरिक गोष्टींमध्येच आपण गुरफटलेलो आहोत. एक फोन हा घेऊन बघ, बरेच वेळेला येतोय. करेक्शन. हॅलो. हॅलो. हा. तुम्ही सांगा, तुम्ही फोन केलाय. हा. अशा प्रकारे जो आत्मसाक्षात्काराच्या आत्मसाक्षात्कार की ज्याने या 3 द्वारामधून स्वतःला सोडवून घेतलंय, ज्याने काम, क्रोध, मोह याच्यावर विजय मिळवलेला आहे, तो तो त्या 3 द्वारांपासून सुटलेला आहे. आणि मग तो का, तर तो आत्मसाक्षात्कार, त्याने त्या आत्म्याला, तो जो आरूढ आहे ना आत्मा, त्याला आत्म्याला जाणलेला आहे. आणि म्हणून त्या साक्षात्काराच्या भावनेमध्ये तो स्वतःला निश्चितच पुढे नेतो आहे. आध्यात्मिक या पुढे पुढे जात जात तो निश्चितच स्वतःला पूर्णपणे जाणू शकतो आणि तो क्रमशः परमगतीला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून मग भगवंत इथे सांगतायत की य शास्त्र विधी मुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं न वाप्नोति न सुखम न पराम गतीम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे, म्हणजे त्याला शास्त्र माहित नाही, तिथे वाचन नाहीये, ना वेदांचं वाचन आहे, ना पठण आहे. आपले वेद, स्क्रिप्चर्स, ज्ञान, वेद, आपली उपनिषद याच्या कशाचा अभ्यास न न करता मी म्हणेन ती पूर्व दिशा, की आपल्या लहरीप्रमाणे मला जी पूजा अशी करायची मी अशी करेन, मला हे असं वागायचं मी असा वाग, मला हे असं करायचं मी माझ्या मनाने करेन. देर इज नो सिस्टमॅटिकनेस, देर इज नो व्हेरिफिकेशन. कुठल्याही गोष्टीला पडताळून बघितलेलं नाहीये, कुठल्याही शास्त्राचा अभ्यास, वेदांचा अभ्यास, की त्या मंत्र उच्चारांना सुद्धा नीट बघून, की आपल्या वेद पुस्तकातून नीट बघून असं नाही, तर मला म्हणायचंय तसं, मला हवं तसं मी वागेन. मग यांना परमगती कशी प्राप्त होईल, त्यांना प्राप्ती होऊच शकत नाही. सिद्धी, सुख आणि परमगतीची प्राप्ती त्यांना होऊ शकत नाही, त्यांना नरक यातनाच मिळतात. मग आपण 24वा श्लोक बघूया. तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्य व्यवस्थित ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे आपल्याला चित्रात दिसत आहेत सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये प्रत्यक्ष कृष्ण आणि बलराम कशा प्रकारे तिथे विद्या घेत आहेत. म्हणजे कृष्णाने सुद्धा आपलं स्वतःचं उदाहरण दिलंय, की ज्यांनी सांदीपनी ऋषींना आपलं गुरु मानलेले, उत्तम आध्यात्मिक गुरुकडून जे ज्ञान आपण घेऊ ते निश्चितच शास्त्र विधींना अनुसरून असेल. आणि म्हणून या अशा प्रकारे उत्तम आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन घेणं, हे भगवंत सांगतायत, हे निश्चित आवश्यक आहे. आणि तरच आपण या कार्य अकार्य, की आपण जे कार्य करतो आहोत ते चुकीच बरोबर आहे हे आपण तिथे व्हेरीफाय करू शकू. जर आपण ते ज्ञान उत्तम आध्यात्मिक गुरु कडून घेतलं तर विल बी एबल टू व्हेरीफाय, आपण ते डिस्टिंग्विश करू शकू, काय कर्म करतोय ते चुकीचं कर्म आहे का बरोबर कर्म आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करणं अतिशय आवश्यक आहे. यासाठी तुम्ही उत्तम आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन घेणं हे निश्चित आवश्यक आहे, ज्याप्रमाणे तुमची क्रमशः उन्नती होऊ शकेल. इथे षोडशोऽध्याय समाप्त. हा छोटा समाप्त. अध्याय आहे, जसा 15वा अध्याय पण 20 श्लोकांचा आहे, हा 24 श्लोकांचा अध्याय आहे. जसं आपण पहिल्या स्लाइडमध्ये बघितलं तसं इथे ते दिलेलं आहे, की दैवी आणि आसुरी गुणांचं आपल्याला फरक जाणवून दिलेला आहे भगवंतांनी. कशा प्रकारे दैवी गुण आहेत, आसुरी गुण हे काय आपल्याला रंग उधळ आणि कसे वागतायत, अशा प्रकारे या गुणांना भगवंतांनी वर्णन केलंय, की चुकूनही गुणांच्या पाठीमागे जायचं नाहीये आणि ती नरकाकडे नेणारी द्वारं आहेत, की त्याचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे. ही सत्सद विवेक बुद्धी आपल्या मनामध्ये
कायम जागृत पाहिजे. तर असं हे श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी सादर प्रणाम. आणि आपण या षोडशो अध्याय समाप्त की हा 16वा अध्याय आपण इथे समाप्त केलेला आहे. तुम्हाला काही शंका असतील तर आपल्याला 5 मिनिटं आहेत, तुम्ही विचारू शकता. माताजी सगळे अध्याय संपल्यावर क्वेश्चन्स देणार का तुम्ही? ऍक्च्युली क्विज लिंक दिलेली आहे तुम्हाला, तुम्ही कधीही सोडवू शकता. तुम्हाला दिले पाठवल्या गेली आहे, मी नाही बघितलं या 3-4 दिवसात. ग्रुपवर पाठवली आहे, पुन्हा पाठवले, पाठवायला सांगते मी बरं. रेश्मा माताजींना, परत पुन्हा पाठवायला पाठवते. सांगा प्लीज, नक्कीच कारण ते नक्कीच आता मला खूपच शोधावं लागेल. चालेल. मग आज आज पाठवतील आज माताजी पाठवायला तुम्हाला. सांगा, हो, तो म्हणजे मग व्हिडिओ माता सोडवायला सुरुवात करता येईल ना. नक्कीच नक्कीच आणि मग नक्कीच. ते काय असं ऑनलाईन पाठवायचंय का? हा, तिथे सबमिट करतायचं आहे. ऑनलाईन पाठवायचं, तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट पण मिळेल माताजी. अच्छा, ठीक आहे. ठीक आहे. हा, किती अरे लेवल्स आहेत एकंदर? हा, लेवल्स किती आहेत तुमच्या ह्याच्या आता बघा, अभ्यासाच्या? मला त्याच्याबद्दल सांगायचं, थोडा वेळ आहे आपल्याकडे अजून. हा आपल्याला इंग्लिश क्लासला ते थोडा वेळ आहे, 10 मिनिटं. आपला अध्याय हा लवकर झाला तर आपण निश्चित एक 5 मिनिटं बोलूया. तर कुणाला काही हा. प्रश्न आहे? पहिली गोष्ट, कुणाला काही प्रश्न आहेत का अध्यायाविषयी? नाही, याच्याबद्दल काय ते समजलं व्यवस्थित. इतरांना कुणाला काही आहेत का? इतर भक्तांनी कृपया सांगावं. उदय प्रभूजी, हा महेश माताजी प्रभूजी. जय कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्णा हरे कृष्णा. हा, ते माझं असं एक विनंती होती. माझ्या हा सॉफ्टवेअर वरून एक ते अध्यायचं रेकॉर्डिंग गेलो. हा रेकॉर्डिंग परत मिळू शकेल का मला? हा, तुम्हाला या अध्यायाचं रेकॉर्डिंग नक्की मिळेल. इव्हन माताजी रोजच्या रोज सुद्धा अध्यायाचं रेकॉर्डिंग पाठवत नाही, आहेत. माझा परवा परवा रेकॉर्डिंग डिलीट झालं ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर वरून. कुठलं कुठलं सगळे रेकॉर्ड डिलीट झाले? हो हो हो. ठीक आहे, मग पाठवले जातील तुम्हाला. मी रेश्मा माताजी सांगते, एकदा प्लेलिस्ट किंवा पूर्ण रेकॉर्डिंग सगळ्यांना पाठवावं. हा, चालेल चालेल. ठीक आहे. हरे हो, कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? महेश देशमुख प्रभूजी, दीपा माताजी, मीनाक्षी प्रभूजी, मीनाक्षी माताजी, सगळ्यांना अध्याय कळलाय का व्यवस्थित? काही प्रश्न आहेत का? माताजी चार्ट मध्ये पाठवला आहे प्रश्न. चार्ट मध्ये प्रश्न आहे? येस, बघते हा प्रभूजी. सारांशाची स्क्रीन हवी ती मी दाखवते माताजी. गुणास आपण चेंज नाही का करू शकत? आपण जन्मापासूनच ते डॉमिनेटिंग असतात का? पूर्व जन्माचे कर्माचे फळच आहे का ते? कोण विचारते? महेश प्रभूजी. महेश प्रभूजी, असं नाहीये. तुम्ही बदलू शकता स्वतःला. सत्व, रज आणि तमगुण मध्ये तुम्ही बघितलं असेल रच्ची कशी असते. तुम्ही सात्विकता जर जास्त केली तर राजसिक आणि तामसिकता कमी होते. राजसिक जास्त आली तर तामसिक आणि सात्विकपणा जास्त कमी होतो. आणि जर तामसिक भावना वाढली तर तुमचा सात्विक आणि राजसिक गुण कमी होतो. पण हे तुमच्याच हातात आहे. भगवंत नाही आहेत आपल्या या युगामध्ये आता, पण भगवंतांनी भगवद्गीता दिलेली आहे. आणि नक्कीच भगवंत जसं कल्कीचा अवतार होणार आहे, की ज्या 4,32,000 हे कलियुगाचे इतकं स्पॅन झाल्यानंतर निश्चित या कलियुगाचा नाश होऊन पुन्हा सत्ययुग येणार आहे. आणि हे निश्चितच आहे. परंतु म्हणूनच भगवंतांनी काय दिलंय आपल्याला? भगवद्गीतेचं ज्ञान दिलंय. आणि म्हणून भगवंतांनी जी इच्छेची सूट दिली आहे. तुमचे गुण आहेत भले, तुम्ही चुकीचे गुण असतील, वाईट गुण असतील, पण ते निश्चित बदलू शकतात. त्याला परिवर्तित करू शकता. अहो, मोठं उदाहरण कोण आहे माहितीये का? श्रील प्रभुपादांनी त्या कोण हिप्पी लोकांना, अंमली पदार्थांचे आहारी गेलेल्या लोकांना, विचार करा, प्रभुपाद अशा ठिकाणी राहिले जिथे सामान्य मनुष्य उभाही राहू शकणार नाही. अशा लोकांना प्रभुपादांनी ट्रान्सफॉर्म केले. विचार करा की जे दुसऱ्याच्या जीवावरती उठलेले असतील किंवा कशा प्रकारे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले आहेत, अशा ड्रग एडिक्ट्सना, अशा हिप्पी लोकांना प्रभुपादांनी, जे भगवंतांचा अंश होते, त्या प्रभुपादांनी यांना निश्चितच या भगवंतांच्या कृष्ण कॉन्शियसनेस, कृष्ण भावना भावित असं हे आयुष्य जगण्यासाठी निश्चित त्यांना कुठेतरी प्रेरणा दिलेली आहे. आणि निश्चित त्या सगळ्यांना तशा प्रकारे मदत केलेली आहे. त्यामुळे या तिन्ही गुणांना, जे काही गुण आहेत, तुमची कर्म निश्चित तुम्हाला काही ठराविक गोष्टी देतात, ज्याचे भोग तुम्हाला भोगायला लागतात. परंतु निश्चितच तुम्ही स्वतःमध्ये बदल
शकता, कारण तुम्हाला ती इच्छेची सूट दिलेली आहे. ते जे मायन्यूट इंडिपेंडन्स आहे ते नीट वापरणं गरजेचं आहे. मग आपल्यामध्ये सत्व रज आणि तमो दिवसभरामध्ये पण तुम्ही बघा, सकाळचा जो ब्रह्ममुहूर्त असतो 4:30 ते 9चा पूर्ण 4:30 पर्यंत तो ब्रह्ममुहूर्त, त्यानंतर जो कालावधी असतो सात्विक गुणांनी भरलेला असतो, जिथे तुम्ही निश्चितच जास्तीत जास्त आउटपुट काम करू शकाल आणि तिथे तुम्ही कुठेतरी आध्यात्मिक गोष्टींची वाढ करू शकाल. मग 9 ते 5 तुम्ही कर्म करताय, तुमचं ऑफिसमध्ये जाऊन सगळे तुमची कामं येते आणि मग कुठेतरी तुम्ही जे 10-11 नंतर झोपता ते कुठेतरी त्या म्हणजे तुम्हाला ती झोप झोप ही सुद्धा काय आहे, कारण तामसिक व्यक्ती काय करत असते, वाटेल तसं झोपणं, कधीही झोपणं, कुठल्याही वेळेला उठणं, या सगळ्या कुठे इनडिसिप्लिन गोष्टी असतात. आणि म्हणून आपण या गुणांना निश्चित, तुमचा जो प्रश्न आहे त्याला आपण निश्चित बदलू शकतो ज्ञानाने, उत्तम ज्ञानाने. ज्ञानाचे चक्षु आले तर निश्चित काय चुकी काय बरोबर आहे हे आपण जाणू शकतो. भगवंतांनी हे ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. ते मायन्यूट इंडिपेंडन्स पण भगवंतांनी दिले. भगवंत लादत नाहीयेत, अर्जुनावर पण त्यांनी लादलं नाहीये स्वतःला. अर्जुनाने जेव्हा विचारलं आता तुमच्या विभूती दाखवा, तेव्हा भगवंतांनी त्यांचं ऐश्वर दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की अशा प्रकारे आपण स्वतःला बदलू शकतो ऍट एनी एज इफ वी डिसाइड टू डू. आणि त्याप्रमाणे आपल्याला त्या ज्ञानाची, उत्तम आध्यात्मिक गुरुची निश्चितच आवश्यकता असते. ठीक आहे प्रभूजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला? हो माताजी, थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला शेवटची स्लाइड हवी आहे सगळ्यांना. सारांशाची स्लाइड पाठवते, ही बघा, ही सारांशाची स्लाइड आहे. तुम्हाला पीडीएफ, तुम्हाला हे शेअर केलं जाईल, रेकॉर्डिंग त्याच्यात दिसेल. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? ठीक आहे, आपल्याला मला वाटतं नंतर एक क्लास पण असतो, पण आपण एक 5 मिनिटं अजून आहेत, तरी 4:45 पर्यंत तर आपण थांबू शकतो. तर मी तुम्हाला अजून 1-2 गोष्टी आहेत ज्या शेवटी सांगण्याच्या ऐवजी, मी एनिवे तुमचा क्लास घ्यायला आज आली आहे, नाहीतर मी तुम्हाला भेटायला येते दर वेळेला. त्याच्यासाठी माताजींबरोबर मी तुम्हाला भेटायला येते की माताजींना मी काहीतरी तुम्हाला सांगावं पुढच्या लेवल्स बद्दल आणि सगळं ज्ञान द्यावं. तर मला वाटतं दिस इज द राईट टाइम. 16वा अध्याय झालाय, 17 आणि 18 अध्याय तुमचे राहिलेले, तेही माताजी सोमवार मंगळवारमध्ये तुमचे पूर्ण करतील. उद्या परवा तुम्हाला पुन्हा सुट्टी दिलेली आहे. तर त्याप्रमाणे ज्यांना पुढच्या टप्प्यावर, म्हणजे पहिल्या टप्प्यावरचं जेव्हा सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड करता, त्या सर्टिफिकेट मिळवायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला ते ठेवलं व्यवस्थितपणे तर चांगली गोष्ट आहे, पण अदरवाईज सॉफ्ट सर्टिफिकेट जे आहे तर ते तुम्ही कुठेतरी सेव्ह करून ठेवा. आणि अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, तर एक मिनिट, तुम्ही लेवल 2 ला, लेवल 1चं सर्टिफिकेट आहे, लेवल 1 ला कुठेही मॅन्डेटरी नाहीये की तुम्ही हे करायलाच पाहिजे. तुम्ही स्वेच्छेने ती क्विज सोडवू शकता, जेणेकरून तुमचं रिव्हिजन स्वतःची एक एक प्रत्येक वेळेला होईल. त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि दुसऱ्या लेवल नंतर पुढे तिसऱ्या लेवलला जेव्हा जायचं आहे, तेव्हा मात्र तुम्हाला तुमचं हे जे पहिल्या आणि दुसऱ्या, मग दुसऱ्या लेवलला पण आपण काय करतो, दुसरी लेवल ही पूर्ण भगवद्गीता आहे. 700 श्लोक भगवंतांचे जे आहेत ते आपण पूर्णपणे एक मिनिट, त्या दुसऱ्या टप्प्यावरती आहेत आणि पूर्णपणे प्रत्येक श्लोकाचं विवेचन केलं जातं. त्यामुळे तिथेही क्विज आहे. तर दुसऱ्या टप्प्यावरती, म्हणजे तुम्ही पहिला टप्पा संपवून तिथे तुम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट पुढच्या टप्प्यावर येऊ शकता. म्हणून तुमच्या ग्रुपचंच नाव बदललं जाईल आणि तुम्हाला लेवल 2 मध्ये घातलं जाईल. आणि त्याप्रमाणे लेवल 2 चा वर्ग हा तुमचा कंटिन्युअस चालू राहील. जसं तुम्ही 18 दिवसांचा वर्ग केला तसा याच सेम लिंकला तुमचा वर्ग घेतला जाईल 3:30 ते 4:30 याच वेळामध्ये, आणि तुम्ही हे कंटिन्यू करू शकाल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की लेवल 1 झाल्यानंतर लेवल 2 याला कुठेही मॅन्डेटरी नाही, पण लेवल 2 मात्र तुम्ही सिन्सिअरली सगळ्या प्रश्नांची जी काही डिस्क्रिप्टिव्ह उत्तरं असेल त्याप्रमाणे अटेंड करून, तिथे 3 पुस्तकं वाढतात, म्हणजे ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू आणि उपदेशामृत, असे हे 3 पुस्तकांचा अभ्यास सुरू केला जातो. ही तिसरी लेवल आहे. मराठीमध्ये आपल्याला 4थी आणि 5वी लेवल सुरू करायची. अजून तिसऱ्या लेवलवर सुद्धा भक्तिशास्त्री पूर्व अभ्यासक्रम, आणि 5वा जो टप्पा आहे हा भक्तिशास्त्री, की जिथे भगवद्गीता आणि तिन्ही पुस्तकं यांचा सखोल अभ्यास केला जातो, विवेचन केलं जातं. आणि अशा प्रकारे या दुसऱ्यापासून तिसऱ्या टप्प्यापर्यंत आपलं मराठी डिपार्टमेंट सध्या आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही सर्वजण याच ग्रुपमध्ये जा, कुणीही ग्रुप सोडू नका, आणि ग्रुपवर तुम्हाला योग्य ती सगळी माहिती दिली जाईल. लवकरच तुमचा वर्ग सुरू करता येईल. तर त्याप्रमाणे तुम्ही मला आणायची सुद्धा, एक सेकंड ना,
पण मग लेव्हल 1 ला काही पुस्तक नव्हते ना, फक्त नाही, लेवल गीताच 1 आणि लेवल 2 भगवद्गीताच आहे माताजी. फक्तच भगवद्गीताच आहे फक्त ना. भगवद्गीता. लेवल 1 ला भगवद्गीता आपण 18 दिवसामध्ये प्रत्येक हा, अध्याय नाही घेऊ शकत एका तासामध्ये. आणि म्हणूनच बरोबर इथे कुठेतरी ओळख करून दिली जाते अर्जुन आणि भगवंतांच्या संवादाची. आणि त्याच्या बरोबर. पुढे जाऊन लेवल 2 ला तुम्ही तुमचं प्रत्येक प्रत्येक श्लोक घेणार आहे. प्रत्येक श्लोक घेणार आहे. त्या हम्म. प्रत्येक श्लोकाचं विवेचन घेतलं जाईल आणि तिसऱ्या लेवलवर मात्र तुम्हाला ही 3 पुस्तकं सुरू होतील. मग चौथ्या आणि 5व्या लेवलवर पुन्हा या 3 पुस्तकांचा आणि भगवद्गीतेचा थोडा अभ्यास. आणि 5व्या भक्तिशास्त्री लेवलला तुम्हाला मग काही असाइनमेंट्स, क्विझेस त्या सगळ्या गोष्टी असतातच. तर अशा प्रकारे हे 3 टप्पे आहेत. तर तुम्ही कोणीही ग्रुप सोडू नका. तुमच्या याच ग्रुपला आपण कन्वर्ट करू की ज्याच्यामध्ये लेवल 2 आता नाही केलं तरी चालेल. तर त्याप्रमाणे आपण याच ग्रुपला कोणीही ग्रुप सोडू नका. या ग्रुपवरनच तुम्हाला सगळी माहिती मिळेल. याच वेळी 17-18 अध्याय झाल्यानंतर याच वेळी गुरुवारपासून वगैरे माताजी सुरू करतील. तर दीप्ती माताजी कदाचित तुमचा वर्ग घेतील किंवा अमृता माताजींच्या वर्गालाही तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे 3:30 वाजता एक वर्ग आहे आणि 7 वाजता एक वर्ग आहे. त्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता. आणि त्याप्रमाणे असं हीच माहिती द्यायची होती. तर मी म्हटलं मी आणेसे वेळ असेल तर देशस्विनी माताजी म्हटलं की मी आजच बोलून घेईन. तर तुम्हाला कुणालाही काही क्वेरीज असल्या, कुणालाही काही शंका असली या सगळ्या माहितीविषयी तरी प्लीज विचारू मग शकता. सेकंड लेवलचा वर्ग बरेच दिवस चालेल ना, प्रत्येक हा, सेकंड श्लोक लेवल घेते. रोज असते माताजी, रोज 1 तास असते. नाही नाही, म्हणजे हा कसा आपण 18 दिवसात 18 अध्याय केले, तर तसं ते नाही होणार ना, त्याला खूप दिवस लागतील. हा, त्याला दिवस लागतील. म्हणजे कसं आहे की तिथे सुद्धा अनुवाद नाही वाचला जात, तात्पर्य प्रत्येकाचं घेतलं जातं आणि ते सुद्धा ठराविक तात्पर्य घेऊन की जे ठळक अक्षरामध्ये प्रभुपादांनी जे स्पेसिफाय ओके. केलेलं आहे त्याप्रमाणे घेऊन ते प्रत्येक ते श्लोक मात्र त्याप्रमाणे. तुमचा दुसऱ्या हा. टप्प्यावरती घेतला जाईल. आणि तिसऱ्या टप्प्यावर आपले लेवल चालू आहे, ऑलरेडी 2 वर्ग चालू आहेत तिसऱ्या लेवलचे. त्याच्यामुळे खूप आनंद आहे, हरिबोल. आणि म्हणूनच तुम्ही पण लवकरात लवकर रजिस्टर करा आणि तुम्ही दुसऱ्या लेवलला येऊ शकता अभ्यासक्रमासाठी. आता म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म परत भरायचा आहे सेकंड लेवलसाठी, की आम्ही फॉरवर्ड केला जाऊ? हा, तुम्ही आता ग्रुप बदलू नका. हाच ग्रुप तुमचा मी हा. लेवल 2 ला टाकणार. हो. त्यामुळे तुम्ही कुठेच काही ओके. जाऊ नका. आम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही तुम्ही कराल. आता काहीच करायचं नाही. नंतर मग मी तुम्हाला पासपोर्टसाठी सॉरी, पासपोर्ट नाही म्हणते, एक मिनिट हा, एक सेकंड द्या मला. त्याचं नाव नाही, त्याच्यात कुठलं बंधन नाहीये तुम्हाला. पहिल्या लेवलला बंधन नाहीये. दुसऱ्या लेवलला मात्र तुम्हाला मॅन्डेटरी आहे. तुम्ही दुसऱ्या लेवलला क्विज सोडवणं हे मॅन्डेटरी आहे. आणि त्या क्विजचं सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करायला लागतं. ते तुम्ही त्या ग्रुपवर टाकल्यानंतर मग तुम्हाला तिसऱ्या लेवलला ऍड केलं जातं. पहिल्या लेवललाच आपण दुसरा लेवल करणार आहोत, त्याचंच नाव बदलणार आहोत. त्यामुळे आहे त्या सगळ्या भक्तांनी कोणीही ग्रुप सोडू नका. त्या ग्रुपवरच तुम्हाला सगळी माहिती देईल. ओके, समजलं. ठीक आहे. हरे कृष्णा. कोणाला काही प्रश्न आहे याच्या व्यतिरिक्त? ते क्वेश्चन्स पाठवाल तुम्ही परत? हो, नक्की. ती क्विज लिंक पाठवली जाईल. येस. हो. हरे कृष्ण. मग मी प्रार्थना म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. सर्वांनी म्हणायचंय माझ्याबरोबर. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे हरे, हरे हरे रामा राम रामा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे रामा राम रामा हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे रामा राम रामा हरे हरे कृष्ण. सगळ्यांना अध्याय समजलेला आहे व्यवस्थित. तर तुमचा वर्ग आता याच्या पुढे सोमवारी होईल. सोमवार आणि मंगळवारी तेजस्विनी माताजी तुमचा 17वा आणि 18वा दोन्ही अध्याय घेतील. त्यानंतरची माहिती मी तुम्हाला आधीच सांगून दिली. म्हणजे नंतर आपण नाही भेटू शकलो तरी याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. लेवल 1 श्रद्धावान, जो तुम्ही ऑलरेडी करता आहात. लेवल 2 वर जा, 3 वर जा, डायरेक्ट 5 वर पण जाऊ शकता किंवा 4th लेवल. ही सगळे असाइनमेंट्स आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते बघायला लागेल. तर त्याप्रमाणे तुम्ही निश्चितच तयारी करा. आणि ऑल दी, एक मिनिट हा, येस. तर ते मॅन्डेटरी आहे दुसऱ्या लेवलचं. म्हणजे तुम्ही त्या सर्टिफिकेटला टाकल्यानंतर मग तिसऱ्या लेवलला जा. पण आता तुम्हाला काही बंधन नाहीये. तुम्हाला पण क्विज सोडवलीत ना तर तुमची रिव्हिजन होईल.
आणि त्याप्रमाणे तुम्ही तो अध्याय सुद्धा अजून जास्तपणे जाणू शकाल. आणि तात्पर्य वाचा, प्रत्येक श्लोकाचं तात्पर्य निश्चित वाचा, जे प्रभुपादांनी अत्यंत सुलभ शब्दामध्ये आणि छान उदाहरणांमध्ये आपल्याला समजेल अशा निश्चित दिलेला आहे. तर नक्की तुम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करा. माताजी तुमचा वर्ग सोमवार मंगळवारी घेतील, त्याप्रमाणे कम्युनिकेशन केलं जाईल. तर मी तुमची आता राग घेऊ. झालंय सगळ्यांचं? काही प्रश्न आहे कोणाला? नाही. ठीक आहे, मग मी एंड करते मीटिंग. हरे कृष्ण सगळ्यांना. मी रेकॉर्डिंग टाकीनच याचं, तर एंड करते मी मीटिंग. रेकॉर्डिंग बघत होते मी, कुठे गेलं, हा एक सेकंड.